नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या क्यूएनए वाले व्हिडिओ मध्ये। आणि ह्या व्हिडिओची सगळ्यांनी खरच खूप जास्त वाट बघितलेली आहे। सगळ्यांचे खूप सारे प्रश्न राहत होते बाकीच्या व्हिडिओवर आणि खूप जणांनी या व्हिडिओची स्पेशल रिक्वायरमेंट सुद्धा सांगितली होती की दादा तू स्पेशल 100K स्पेशल क्यूएनए वाला व्हिडिओ कर। तर आजचा हा स्पेशल व्हिडिओ तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला देणार आहे। तर पहिला प्रश्न विचारलेला आहे आदित्य पवारने, ऋषी तुमच्याकडे पैसे कसे येतात की तुम्ही खूप शॉपिंग हे ते करतात? पहिली गोष्ट तर आम्ही काही जास्त शॉपिंग करत नाही आणि केली तरी हाऊस होल्ड म्हणजे घराला जे लागतं त्या बाबतीत शॉपिंग करतो आणि घरासाठी काय लागतं किराणा वगैरे थोडंफार सामान वगैरे। आणि पैसे कसे येतात तर यूट्यूबला थोडीफार अर्निंग होते आणि बाकीचे जे प्लॅटफॉर्म आहे मोज वगैरे तिकडं आम्ही काम करतो तर तिकडं जे कॅम्पिंग वगैरे असतं किंवा जे प्रमोशन आम्ही करतो त्यातून इन्कम होत असतं। नेक्स्ट प्रश्न विचारलेला आहे ऋषिकेश गाडेनी, जर कर लावला असतं तर माझंच नाव तयार झालं असतं ऋषिकेश गाडेकर। तर त्यांनी प्रश्न विचारलेला आहे तुझं ड्रीम काय आहे? तर माझं ड्रीम हेच आहे की मला कॉमेडियन व्हायचं आहे, मराठी इंडस्ट्रीमध्येच काम करायचं आहे आणि खूप चांगला ॲक्टर व्हायचं आहे। आणि माझं जे कला आहे जे मला इथं थोडंफार कॉमेडी ती लोकांना समर्पित करायची आणि लास्टपर्यंत कॅमेऱ्याच्या समोर जगायचंच आहे आणि कॅमेऱ्याच्या समोरच मारायचं आहे। आपण आरोहीला विचारू, आरोहीचं ड्रीम काय? मला मम्मी पप्पांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, ड्रीम हा, आणि त्यांना पण सुखी ठेवायचं आणि तुला खूप सुखी ठेवायचं, म्हणजे माझ्यामुळे तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, माझ्यामुळे नेहमी तुमचं मला सुखी ठेवणार, नाव मोठं झालं पाहिजे। पण तुझं ड्रीम काय ते कळलं? हेच ड्रीम आहे मला, तुम्हाला नेहमी सुखी ठेवायचंय। ओके चला आता नेक्स्ट प्रश्नाकडे वळूया। आता नेक्स्ट प्रश्न विचारलेला आहे अर्जुन दिवाटेनी, असे फारच कमी लोक असतात ज्यांच्याकडे दुसऱ्यांना प्रेरणा देण्यासारख्या गोष्टी असतात, तू त्यातलीच एक आहेस याचा मला अभिमान आहे, तुझ्या यशाबद्दल तुझे हार्दिक अभिनंदन। धन्यवाद दादा। आणि गाईज खरंच आमचं जे मोटिवेशन आहे ना ते तुमच्यापासून आहे आणि खरंच खूप भारी वाटतं जेव्हा अशा कॉमेंट येतात आणि आपलं काम जे आहे ते लोक ॲप्रिशिएट करतात। नेक्स्ट प्रश्न विचारलेला आहे प्राजक्ता सावंतनी, आरोही ताई आणि ऋषी दादा तुम्ही शिक्षण घेत व्हिडिओ करतात का? हो, मी सुद्धा शिक्षण घेतोय आणि आरोही सुद्धा शिक्षण घेतीये आणि आम्ही शिक्षण घेतच व्हिडिओ करतो। ऋषी पाटीलने विचारलंय, प्रथमतः तुमच्या दोघांची जोडी अख्ख्या भारतात गाजते, मी गुजरातला असतो तर तिथेही माझे गुजराती मित्र तुमच्या व्हिडिओला गुजराती भाषांतर करून तुमचे व्हिडिओ ब्लॉग्स एन्जॉय करतात, प्रॉपर कॉमेडी कॉन्टेंट फक्त तुम्हीच आहात, आजपर्यंतच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला आवडेल। धन्यवाद ऋषी पाटील, तू एवढं भारी आमचं वर्क ॲप्रिशिएट केलं आणि तुला आमच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायचं होतं तर मी त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ केला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा आपला हा व्हिडिओ जेव्हा संपल एंडिंगला सुद्धा तो व्हिडिओ मी ॲड करतो, तो व्हिडिओ नक्की बघा। आपल्या पॉप्युलर अपलोड्समध्ये सुद्धा तो व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओत तुला सगळी माहिती भेटेल की कशी मी स्टार्टअप केलं आणि कसं इथपर्यंत आलो। भगवान झोरे डिझाईन हा नेहमी कॉमेंट करत असतो सो त्याला मी रिप्लाय 100% देणार होते। त्यांनी कॉमेंट केली आहे की भावा प्ले बटन आल्यावर नेमकं काय भेटतं आपल्याला? खुशी हॅपीनेस तर आहेच पण काय भेटतं असं वेगळं? गाईज ॲक्च्युली मला पण माहीत नाही बट माझी सध्या तरी खूप एक्साइटमेंट आहे सिल्वर प्ले बटन भेटण्यासाठी, बट आपला फॉर्म अजूनसुद्धा अंडर रिव्ह्यूज आहे, जेव्हा आपल्याला सिल्वर प्ले बटन येईल तेव्हा मी सांगेलच। यस सी गेमिंगने विचारलंय, भावा तुझ्या लाईफमधला सर्वात चांगला दिवस? माझ्या लाईफमधला असा पर्टिक्युलर डे नाही सांगू शकत मी, पण तो दिवस माझ्यासाठी खूप भारी होता ज्या दिवशी माझे नातेवाईक किंवा असे जे बाकीचे लोक होते ते असं म्हटले होते की तुला काही जमणार नाही, तू ढ आहे, तू असा आहे, तू तसा आहे, तर तो दिवस माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल होता आणि प्रेरणादायी दिवस होता की मी स्वतःला स्वतःपासून शिकलो की यार नाही लोकांचं काम आहे नावं ठेवणं, बट नाव करणं हे आपल्या हातात आहे आणि तो दिवस माझ्यासाठी खरंच खूप बेस्ट होता। म्हणजे त्या दिवशी जर लोकांनी मला नेगेटिव्ह फील करून दिलं नसतं ना तर आज मी पॉझिटिव्ह वाईब्स माझ्या मनात क्रिएट केलं नसतं, सो कोणी रोकटं टोकतं ना तर ती गोष्टसुद्धा खूप चांगली असती, उलट आपण कोणी रोकलं टोकलं ना अजून चार गोष्टी कशा चांगल्या करता येईल त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे, तुला काय वाटतं? बरोबर, एवढंच बोलणार वाटतंय कट। रोहित पाईकरावने विचारलंय, तुझी हाईट किती फिट आहे? माझी हाईट आहे 5'9" आणि तुझी? नाही माहिती, इची समथिंग 5'5" आहे मला असं वाटतंय, अशी ते काहीतरी आहे। आणि प्रसाद तुझी किती आहे? 5'5" आणि प्रसाद 5'5" माझी पण 5'5" म्हणजे हे दोघं सेम हाईटचे आहेत, मीच यांच्यात हाईटेड आहे, संकेत आमच्यापेक्षा पण छोटा आहे। तर आताचे प्रश्न जे आहे ना ते आरोही वाचणार आहे। रुपाली खिल्लारेने विचारलंय, प्रसाद कोण आहे? प्रसाद माझा मित्र आहे आणि प्रसादची आणि माझी ओळख करून देणारा एक तिसरा मित्र आहे, त्याच्यात रूप प्रसाद माझ्याकडे आला होता आणि प्रसाद
खरंच खूप चांगला मित्र आहे माझा आणि नेहमी सोबत असतो. म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर मी त्यांच्याबद्दल ऍक्च्युली बोलत नाही एवढं, पण म्हणजे घरातलं सगळं काम ते करतात. माहिती का मला पाण्याचा ग्लास सुद्धा लागला कधी तर आयता हातात आणून देतो. आणि असे मित्र माझ्याकडे दोन मित्र आहेत, प्रसाद आणि संकेत. असे मित्र खूप कमी जणांना भेटतात आणि ते मला भेटले तर मी स्वतःला खरंच खूप लकी समजतो. तर प्रसाद माझ्यासाठी माझा जीवाभावाचा मित्र नाही आहे, माझ्या जीवाभावाचा भाऊच आहे. सायली कांबळेने विचारलं आहे क्वेश्चन, तुमचं लग्न झालंय का? नाही यार, आमचं लग्न वगैरे नाही झालंय, फक्त आम्ही नवरा बायकोचे व्हिडिओ करतो. आणि खूप जण तो प्रश्न नेहमी विचारतो, तुम्ही लग्न कधी करणार आहे, काही कधी करणार आहे. गाईज मला माहीत झालं की मी तुम्हाला नक्की सांगेल की मी लग्न कधी करणार आहे. आपण वळूया आपल्या नेक्स्ट प्रश्नाकडे. सोहम मोरेने क्वेश्चन केलाय, करिश्माताई तुझी सख्खी बहीण आहे का? नाही गाईज, ती माझी सख्खी बहीण नाही आहे, पण सख्ख्यापेक्षा पण खूप चांगली माझी बहीण आहे. आणि मला कधी मी असं डिप्रेस झालो तर लगेच मला फोन करते आणि काळजी विचारते. सो ती माझ्या बहिणीपेक्षा म्हणजे सख्ख्या बहिणीपेक्षा सुद्धा खूप जास्त जवळची आहे. क्वीन प्रियंकाने विचारले, दादा तुम्ही लग्न कधी करणार आहे आणि कुठे करणार आहे, पुणेमध्ये की औरंगाबादला की आणखी कुठे, प्लीज रिप्लाय देशील. तर हा खूप आवडीचा प्रश्न आहे. म्हणजे मी तर लग्नाचा म्हणजे अजून काही विचार केला नाही, कारण अजून मी माझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचलो नाही आहे. बट जेव्हा केव्हा करेल तर मी भुसावळला करणार आहे यांच्या गावाकडे. स्वजित चौधरीने प्रश्न केला आहे, तू आरोहीला प्रपोज केलं होतं का तिने प्रपोज केलं होतं? तर मला प्रपोज आरोहीनेच केलं होतं. अरे भाई. आणि त्याच्यावर ते सुद्धा खूप जणांचा प्रश्न होता की कोणी कोणाला प्रपोज केलं होतं, कारण मी जेव्हा माझी स्टोरी शेअर केली होती एका व्हिडिओमध्ये तर त्या व्हिडिओखाली पण खूप सारे प्रश्न होते आणि तेव्हा ते सांगायचं राहून गेलं होतं. तर आता सगळ्यांना माहितच झालं असेल. शिवराज करंडेने क्वेश्चन केलाय, दादा तुझ्या वेबसिरीजचा पार्ट टू कधी येणार? अँड गाईज, पार्ट वनला खूप जास्त प्रेम भेटलंय आणि पार्ट टू सुद्धा लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. थोडंसं काम बाकी आहे. ॲक्च्युली आम्ही शूट केलं होतं बट ड्यू टू सम रिझन आम्ही त्या क्लिप डिलीट केल्या आहे मुद्दामून. त्याचं रिझन मी शेअर नाही करू शकत, बट लवकरच तुम्हाला पार्ट टू बघायला भेटेल. आणि रिअली सॉरी गाईज, मी सगळ्यांची मनापासून माफी मागतो, थोडा डिले होतोय, बट पार्ट टू देखील लवकरच येईल. गोविंद चव्हाणने विचारलेलं आहे, तू 100K सबस्क्रायबर झाल्यावर संभाजीनगरमध्ये प्रोग्राम ठेवणार होता, त्याचं काय झालं? ॲक्च्युली गाईज, आपला प्रोग्राम 100% होणार आहे. न होण्याचं कारण सांगतो तुम्हाला, सिल्वर प्ले बटन जे आपलं ते अजून आलं नाही आहे. आणि जेव्हा केव्हा येईल आपण नक्की प्रोग्राम ठेवू आणि त्यासाठी आमची प्रॉपर प्लॅनिंग चालू झालेली आहे. कारण कोण कोण येईल, किती जण येईल याची आयडिया आम्हाला नाही आहे. सो आम्ही एक प्रॉपर प्लॅनिंग करतो आणि जेव्हा सिल्वर प्ले बटन येईल 100% प्रोग्राम होणार, मीट अँड ग्रीट होणार एकदम ग्रँड मध्ये. सोना सावंतने क्वेश्चन केलाय, तू बोललेलास की आरोहीचे 200K फॉलोअर झाले इन्स्टाला, तर तू आयफोन 13 प्रो मॅक्स गिफ्ट करणार? तर नाही, मी 200K झाल्यावर नव्हतो बोललो, मी 500K कम्प्लीट झाल्यावर बोलला होता. हा, आणि ती 200K लाच आमची गाडी तिथे अडकली आहे. जेव्हा 500K ला जाईल तेव्हा 13 प्रो मॅक्स मी तिला स्वतः गिफ्ट करेल. ममता पारखेने विचारलंय, तुझा व्लॉग खूप मस्त असतात, तू सगळ्यांसाठी इन्स्पिरेशन आहे, हॅपी बर्थडे आरोही झालो होता इन ॲडव्हान्स, गॉड ब्लास्ट यू, ब्लेस यू, ऑल युअर ड्रीम्स कम ट्रू. आय हॅव क्वेश्चन फॉर यू, व्हॉट इज युअर बिगेस्ट ड्रीम? तर माझी ड्रीम सांगितली मी तुम्हाला, मला एक सक्सेसफुल कॉमेडियन व्हायचं आहे. आणि सक्सेसफुल हा शब्द लावण्यामागं, कारण आजकाल कॉमेडियन 10 आहे बट त्यातले सक्सेसफुल कमी जण होत आहे. कारण गाईज, कॉमेडी अशी कला आहे ना जी खूप कमी जण ॲप्रिशिएट करतात. आणि प्रत्येक माझा व्हिडिओ बघणारा माझी कला ॲप्रिशिएट करतो, त्या गोष्टीचा मला सर्वात जास्त आनंद आहे. आणि मला सगळ्यांना काहीतरी म्हणायचं आहे, आय लव यू ऑल, कीप सपोर्टिंग ऑलवेज. आकांक्षा जाधवने विचारलंय, तुम्ही खूप छान आहात ऋषी, भांडत नको जाऊ आरोहीला. तर गाईज, आता थोडासा सोबत राहायचं म्हटलं की थोडं प्लस मायनस होणार. आणि भांडण नसले तर मज्जा राहणार नाही लाईफला, लाईफ खूप बोरिंग होऊन जाईल, सिम्पल होऊन जाईल. सो भांडण ही जी गोष्ट असते ती प्रेम अजून वाढवते, कमी करत नाही. फक्त भांडण कसे होत आहे ते पण बघायचं, जरा उगच भांडण्यात अर्थ नाही आहे. बट आमचे जे भांडण होतात जे ते थोडेसे प्रेमळ असतात, बाकी काही नसतं, टॉम अँड जेरी टाईप असतात ते. VIP गरीबने प्रश्न विचारलाय, ऋषी मला एक सांग की तुम्ही तर पुण्यामध्ये होते आणि अचानक संभाजीनगरला कसे गेले, काय प्रॉब्लेम? काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही संभाजीनगरला येण्याचं रिझन की आमची फॅमिली इकडं राहते, म्हणजे आम्ही फॅमिलीला भेटू शकतो आणि इकडं प्रॉपर स्पेस भेटतो आणि इकडं सगळं माहिती आहे आम्हाला. पुण्यात कसं होतं की सगळं माहीत करून घेण्यातच टाईम चालला होता आणि मग त्यात आपण व्हिडिओसाठी वेळ काढायचा, त्यामुळं आम्ही इकडं शिफ्ट झालो आणि आता सगळे व्हिडिओ इकडं शूट करणार आपल्या शहरात. आणि
इथूनच सगळ्या महाराष्ट्राचं भारताचं प्रेम मिळवणार, भारताच्या बाहेर सुद्धा पोहोचायचं आहे आपल्याला. गणेश भालेरावनी प्रश्न विचारलाय, तुमच्या करिअरची सर्वात महत्वाची गोष्ट तुम्हाला काय वाटते? पहिले आपण आरोहीला विचारू, तुला काय वाटतं तुझ्या करिअरची सर्वात महत्वाची गोष्ट काय? म्हणजे आपण म्हणतो ना की यार ही गोष्ट माझ्या करिअरची सर्वात महत्वाची, ती नसती तर मे बी करिअर पण नसतं किंवा असं. व्हॉट इज इट फॉर यू, तुझ्या करिअरची सर्वात महत्वाची गोष्ट काय? सर्वात पहिले तर तू, कारण की हा आला तेव्हापासूनच माझे व्हिडिओ वगैरे स्टार्ट झाले आणि नंतर आई वडील, कारण की त्यांनी जर मला हे करू नसतं दिलं, त्यांनी जर नातेवाईकांचा विचार केला असता, समाजाचा विचार केला असता, तर त्यांनी मला सोडलंच नसतं व्हिडिओ वगैरे करायला. सेकंड ते ओके. तर माझ्यासाठी माझ्या करिअरची सर्वात महत्त्वाची गोष्ट ऑब्व्हियसली माय फॅमिली, बट ते गोष्ट नाही आहे, माझा जीव आहे. आणि अजून एक सेकंड मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, माझा मोबाईल. अँड गाईज, आपल्या हातातलं जे शस्त्र असतं आहे ना मोबाईल, हे खरंच काय म्हणतो आपण, अख्खं जग यात आहे आणि आपण याचा कसा उपयोग करतो ना ते आपल्याला कळायला पाहिजे. तू म्हणजे असं नाही की ही गोष्ट वाईट आहे, खूप जण आता मोबाईल खेळत बसलाय, बट तुम्ही जर त्याचा प्रॉपर उपयोग करताय, काहीतरी नॉलेज त्या गोष्टीतून मिळवताय, तर नक्कीच तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल. सो तुमच्या हातातली ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ज्याच्यावर तुम्ही माझा व्हिडिओ बघताय, ती खरंच महत्त्वाची गोष्ट आहे माझ्या लाईफमधली, मी सांगतोय आज. सोनाली सूर्यवंशीने विचारलंय, व्हॉट इज युअर फेवरेट मूवी अँड व्हॉट इज युअर सेलिब्रिटी क्रश? तर फेवरेट मूवी माझा ऑब्व्हियसली 3 इडियट्स, जो खूप एंटरटेनिंग मूवी आहे आणि त्यातला फेवरेट कॅरेक्टर चतुरला आपण भेटलोच आहे, तर खूप भारी वाटतं मला. अजूनसुद्धा मी तो क्षण विसरू शकत नव्हतो जेव्हा मी म्हणजे त्यांना भेटलो आणि आम्ही व्हिडिओ काढले. सो खूप भारी होता. आणि 3 इडियट्स सिरियसली माझा खूप फेवरेट मूवी आहे. आणि सेलिब्रिटी क्रश तसं कोणी सेपरेट नाही आहे, एक आहे बट आता ते नाही सांगायचं मला. ढाकणे योगेशने विचारलंय, ट्रॅव्हलिंग व्लॉग बनवणार का? नक्की 100%. मला तर ट्रॅव्हल व्लॉगरच व्हायचं आहे, मस्तपैकी जग फिरायचं आहे, त्यात व्लॉगिंग करायची आहे, सगळं. आणि म्हणजे काय म्हटलं ना, कोणाचं काही टार्गेट असेल की आम्हाला हे मिळवायचं आहे ते मिळवायचं आहे, तर मला जग भ्रमंती करायचं आहे आणि खूप जास्त फिरायचं आहे आणि लाईफला एन्जॉय करत शेवटच्या क्षणापर्यंत एंटरटेन करत करतच मारायचं आणि त्यात जगसुद्धा फिरायचं आहे. तर ट्रॅव्हल व्लॉगर म्हणजे व्हायला मला खरंच खूप जास्त आवडेल. अर्जुन दिवाटे विचारतोय, मला अभिमान आहे की आमच्या भागातून कोणीतरी पुढे चाललंय, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा, आपलं संभाजीनगर. अँड गाईज, जेव्हा माझ्या शहरातला माणूस माझ्यासाठी अशी कॉमेंट करतो, यापेक्षा जास्त अभिमानाची गोष्ट माझ्यासाठी कुठलीच नाही आहे. कारण आपण मोठं आपल्या भागापासून आपली सुरुवात होत असती. म्हणजे कसं असतं, एक पॉलिटिकल बघायला म्हटलं तर कसं नगरसेवक आपल्याला आपल्या एरियाचं व्हावं लागतं, आमदार नंतर खासदार, अशा म्हणजे जसं जसं शहर वाढत जातं तसं तसं प्रेम सपोर्ट वाढत जातो. तसं माझी सुरुवात माझं शहरापासून आहे आणि खरंच छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या प्रत्येक नागरिकाला लव्ह यू, अँड तुमच्यामुळे आज मी आहे. आणि म्हणजे जर बाकीच्या ठिकाणून मला प्रेम आहे, बट सुरुवात माझी माझ्या शहरापासून झाली आहे. त्याच्यानंतर मला अख्खा महाराष्ट्र बघायला लागला, आता भारतातल्या कानाकोपऱ्यातून सुद्धा आपले व्हिडिओ बघता, आणि यापेक्षा जास्त अभिमानाची गोष्ट माझ्यासाठी खरंच कुठलीच असू शकत नाही. सो थँक्यू. समर्थनी प्रश्न विचारलेला आहे, फ्यू लाईन्स टू युअर टीम अँड युअर रुशिओ आर्मी फॅमिली, पिकअप माय क्वेश्चन. तर समर्थ ब्रो, मी म्हणजे माझ्या यूट्यूबची फॅमिली असेल जी आपली रुशिओ आर्मी आहे, त्यांच्यासाठी म्हणजे माझ्याकडे वर्ड नाही आहे, फक्त मी एवढं म्हणाल की लव्ह यू अँड जे काही आहे ते तुमच्यामुळं. ऋतुजा मानकापेने विचारलंय, दादा तुझे आणि आरोही दिदीचे 10th आणि 12th परसेंटेज किती होते? तर गाईज, मी 12th केलं नाही आहे, 10th नंतर मी डिप्लोमा केला आणि देन इंजिनिअरिंगला आहे मी आता फायनल इयरला. तर 10th मला 79% होते. आरोही तुला किती होते 10th? 77 होते. खोटं बोलती वाटत बघा. अच्छा, आणि 12th 74. अच्छा ठीक आहे, म्हणजे ठीकठाक होती ती पण अभ्यासात. आणि सेकंड प्रश्न तिने विचारला आहे की तुझी यूट्यूब इन्कम किती आहे दादा, प्लीज रिप्लाय. सो गाईज, मी यूट्यूब इन्कम अशी कोडवर्डमध्ये सांगू शकतो बट डायरेक्टली रिव्हील नाही करू शकतो. ॲप्रॉक्स म्हणायचं म्हटलं तर नाही सांगू शकत मी. गाईज, काहीतरी रुल्स रेग्युलेशन असतं यूट्यूबचे, सो कम्युनिटी गाईडलाईन प्रॉपर फॉलो करायला लागते. सो पेमेंट ही जी गोष्ट आहे ती डायरेक्टली रिव्हील नाही करू शकत, बट मला तुमच्यापासून लपवायचं पण नाही आहे, बट मी सांगू कसं मला ते सुद्धा कळत नाही आहे. सो मी एखादा व्हिडिओ सेपरेट त्याच्यावर बनवाल, कारण मला आपल्या ट्रान्सपरन्सी ठेवायची आहे. बट मी तेव्हा एक कोडवर्ड सांगेल आणि त्याच्यातून म्हणजे तुम्ही फाईंड आउट करून घ्या. मी आता एवढं प्रिपेअर नव्हतो की असा प्रश्न असेल म्हणून, बट स्टील सांगेल मी कधीतरी. चेतन वाघने प्रश्न विचारलाय, तुझ्या फॅमिलीत
तुला सर्वात जास्त सपोर्ट कोण करतं? तर माझ्या फॅमिलीमध्ये माझी मम्मी आणि हर्षद आणि मग त्याच्यानंतर पप्पा, म्हणजे स्टेप सांगितल्या असे असे खूप जास्त सपोर्ट करतात. बट मम्मीपेक्षा पण हर्षद माझा छोटा भाऊ, त्याला खूप जास्त एक्साइटमेंट असते. आणि पहिले जेव्हा माझं टिकटॉकला, ज्यांना माहिती जे टिकटॉकपासून फॉलो करता, तो माझ्या व्हिडिओत असायचा, तर तो सुद्धा दुसरे व्हिडिओ बघायचा आणि काहीतरी आयडिया घेऊन यायचा. सो तो सुद्धा खूप जास्त सपोर्ट करतो मला. तुला? माझी आई. ओके. हेमंत पाटीलने विचारले, ऋषी तू एवढा छान कसा दिसतो रे? कारण मी डिटर्जंट खातो, सोप खातो, पार्ट ऑफ फन. बट मला नाही वाटत मी छान दिसतो, कारण तो माझ्या हातचं जेवण खातो. हे काही पण होत. छान कसं दिसतो मी? मी त्याच्या फेसची कुठून छान दिसतो? मी त्याच्या फेसची केअर घेते. ओके, दिसतो थोडाफार, 0.01% का होत नाही. हेमंत पाटील तुझ्या शब्दात मला भारी वाटलं. मला तेवढं छान कसा दिसतो ती कॉमेंट केली ना, मी डायरेक्ट पहिलेच पिकअप करून ठेवली ती, की हा क्वेश्चन वाचायचा, मी एवढा छान कसा दिसतो. नक्की टिप्स शेअर करेल. आरोहीची एक गोष्ट, पण तो क्वेश्चन वाचायच्या पहिलेच मला ती म्हणते बिलकुल बेइज्जती करू नको. श्रुती बेळकरने विचारलाय तो प्रश्न. आरोहीची एक गोष्ट जी तुला खूप आवडते आणि एक जी बिलकुल आवडत नाही. सेम क्वेश्चन तिला पण विचारलाय. तर मला तिची एक गोष्ट आवडत नाही, ते म्हणजे ती ना असं कोणाचं इझिली ऐकून घेते. म्हणजे तिला जर कोणी सांगितलं हे असं आहे तर तिने हो हो, म्हणजे तिला लवकर असं समजत नाही, म्हणजे स्वतःची समज नाही. ही गोष्ट तिची बिलकुल आवडत नाही. आणि एक गोष्ट आवडते ती म्हणजे तीच. आता तिला तिला माझी कोणती गोष्ट आवडत नाही? मला तुला जो थोड्या थोड्या गोष्टीवरून राग येतो ना, जो दानव बनून जातोस ना तू, ती मला गोष्ट बिलकुल नाही आवडत. बिलकुल नाही आवडत. राग चांगला असतो, राग बिलकुल चांगला नसतो माणसाला. त्याला एवढीशी जरी गोष्ट असली ना, त्याचा एवढा मोठा राग येऊन जातो, ती गोष्ट मला बिलकुल आवडत नाही. आणि तो नेहमी निगेटिव्ह काहीतरी काढत राहतो, म्हणजे रागात तो निगेटिव्हच घेत राहतो प्रत्येक गोष्ट जी बोलली ती. मला ती गोष्ट नाही आवडत त्याची. रागात थोडी करतो माणसाला, रागात मी पण भोळा होऊन आवडते सांगू ते की. आणि काय आवडतं ते राहिलं ना सांग. केअरिंग पर्सन आहे, बरोबर ना? केअरिंग पर्सन आहे आणि खूप गोड आहे. मग ती ही गोष्ट मला आवडते. थँक्यू, हॅपी बर्थडे. आता बर्थडे कारण तिचा बर्थडे पण ते विश करायचं राहून जाईल. बट म्हणजे आता तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघताय, ऍक्च्युली ह्याच दिवशीचा बर्थडे, बट जेव्हा मी शूट करतोय त्याच्या दुसऱ्या दिवशी तिचा बर्थडे आहे. साक्षी चिकण्याने विचारलंय, दादा तू गाडी कितीला घेतली सांग ना, मला पण घ्यायची आहे. तर मी गाडी सेकंड हँड घेतली आहे आणि कितीला घेतली ते सांगू शकत नाही, कारण माझी ती लक्ष्मी आहे आणि तिची प्राईस मला रिव्हील नाही करायची आहे. बट मला तुझा प्रश्न वाचणं इम्पॉर्टंट होता, कारण हा प्रश्न खूप जणांनी विचारला आहे की मी गाडी कितीला घेतली. गाडीची किंमत मी सांगू शकत नाही, बट माझ्यासाठी व्हॅल्युएबल आहे, स्वस्त आहे. जास्त काही महाग घेतली नाही गाडी, कारण तेवढी माझी कंडिशन नव्हती. बट जेव्हा काय होईल तेव्हा आपण एक चांगली गाडी घेऊ. बट ह्या गाडीची पण साथ सोडायची नाही तेव्हा, म्हणजे कसं जे आपल्या स्ट्रगलमध्ये सोबत ना, तर ते आपल्या चांगल्या क्षणाचा सुद्धा भागीदार पाहिजे. सो ती गाडी माझ्या नेहमी सोबत राहील आणि खूप छान गाडी आहे माझी. हा हा, लव यू गाडी. आणि आता सगळ्या प्रश्नांचे उत्तर आम्ही या ठिकाणी दिलेले. जर काही प्रश्न राहिले असतील तर नक्की ह्या व्हिडिओ खाली पण विचारा. जेव्हा सेकंड Q&A व्हिडिओ येईल आपला, तेव्हा त्यामध्ये तुमच्या प्रश्नांचे डाऊट मी क्लिअर करेल. आणि काहीतरी चांगले प्रश्न विचारा, जेणेकरून मला उत्तर देण्यासाठी आणि तुम्हाला सांगायला शेअर करायला खूप जास्त आवडेल. आणि सगळे प्रश्न खूप छान होते. जर कोणांच्या काही प्रश्नांचे उत्तर द्यायचे राहिले असेल तर मनापासून माफी मागतो. बट जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रश्नांचे उत्तर मी दिलेच आहे. तर सेकंड Q&A व्हिडिओ कधी करायचा आणि किती जास्त एक्साइटेड आहे तुम्ही सेकंड Q&A व्हिडिओसाठी ते देखील सांगा. आणि मी दिलेल्या प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला आवडले का ते देखील सांगा. आणि बस अशाच ठिकाणी आपण आपला Q&A वाला व्हिडिओ एंड करूया. तर कसा वाटला आजचा Q&A व्हिडिओ कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला खूप जास्त लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. थोडे इन्स्पिरेशन आमच्यातून तुम्हाला भेटतंय तर तुमच्या मित्रांपर्यंत देखील पोहोचवा. आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. डेली व्लॉग बघत चला. पहिले व्लॉग 10 यायचा, बट आता ब्लॉग 9:30 येतोय. जेवढ्या लवकर मला पोस्ट करायला जमल तेवढ्या लवकर मी ब्लॉग पोस्ट करायचा प्रयत्न करेल. आणि काही ज्यांनी अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, ते रेड कलरचं बटन फक्त दाबण्यासाठीच आहे. ते प्रेस केल्यानंतर व्हाईट कलरचं होतं. त्याच्या बाजूला एक बेल आयकॉन आहे, ते देखील प्रेस करा. त्याचं नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, म्हणजे जेव्हा केव्हा आपला ब्लॉग पडेल, प्रीमियर पडेल, सगळ्यात पहिले नोटिफिकेशन माझ्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचल. आणि गाईज, स्पेशल Q&A वाला व्हिडिओ तुमच्यासाठीच होता आणि मी जे काही आहे ते तुमच्यामुळेच आहे. लव्ह यू ऑल. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, लव्ह यू, टेक केअर.
आपला स्वॅग वाढत चालला जिथे जिथे पावला मिरकिनीला फोड पहिली गाडीला भाव एकदम कडक मराठी